चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला एक बेसिक ऑथेंटिक महाराष्ट्रीयन रेसिपीज दाखवणार आहे। तिचं नाव आहे तांदळाची भाकरी। सुरुवात करूया। तांदळाच्या भाकरीसाठी आपल्याला सगळ्यात प्रथम उकड घ्यायला लागणार आहे। त्यासाठी आपण काय करायचंय, 1 वाटी पाणी घ्यायचंय। आधी गॅस सुरू करूया। जेवढ्या वाटी तुम्ही तांदळाचं पीठ घेणार आहे तेवढ्याच वाटी पाणी घ्यायचंय। म्हणजे आपण घेऊया 1 वाटी पाणी। पाणी ह्यात घालायचंय, थोडंसं मीठ आणि 1 टीस्पून तेल घ्यायचंय। आणि आता हे पाणी जे आहे ते छानपैकी उकळून द्यायचंय। पाणी उकळलं की आपण 1 वाटी तांदळाचं पीठ त्यात घालणार आहोत। तर उकळेपर्यंत आपल्याला वाट बघायची। पाणी उकळलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे तांदळाचं पीठ आहे ते आपण ह्यात घालूया। हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचंय। 5 मिनिटं झाकण देऊन ठेवायचं। नंतर ते मिश्रण थंड करून मग आपण त्याचं छानपैकी पीठ मळून घ्यायचंय। पण कोणाकोणाकडे कशी पद्धत असते की गॅस चालू असतो आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालतात आणि पुन्हा ढवळून एक 5 मिनिटं वाफ येऊन देतात। पण माझ्या आजीने मला ही रेसिपी दाखवली, त्यामुळे मी तुम्हाला ही अशा प्रकारे दाखवत आहे। मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे। पण त्याच्या अगोदर मला तुम्हाला असं सांगायचंय की काल मी बऱ्याच वेब सिरीज बघत असते। तर काल मी एक वेब सिरीज बघितली, त्याचं नाव आहे यू-टर्न आणि इतकी सुंदर होती आणि त्याच्यामध्ये ओमप्रकाश शिंदे आणि सायली संजू आहे। तर तुम्ही ही नक्की बघायची आहे आणि ही तुम्हाला कुठे बघायला मिळेल, राजश्री मराठीच्या यूट्यूब चॅनलवर। तर नक्की बघायची आहे। मिश्रण थंड झालेलं आहे। आता आपण काय करूया, हे मळून घेऊया। तर हे मळताना काय करायचं, ह्याला आधी आपण मळून घ्यायचं आणि मग लागलंच तर आपल्याला पाण्याचा हात आणि तेलाचा हात घ्यायचा आणि त्याचे छानपैकी सॉफ्ट मळायचं आहे। कारण जितकं ते पीठ छान असं मऊसर मळलं जाईल तेवढंच ते छान होणार आणि भाकरी मऊ होणार। त्यात थोडंसं पाणी घालूया आपण। आता आपण ह्याच्यात थोडासा तेलाचा हात घेतोय। पुन्हा आपण थोडंसं पाणी घेतोय। छानपैकी मळून घेऊया। परत थोडंसं तेलाचा हात घ्यायचंय। परत थोडंसं पाणी। छान असं मऊ असं मळलं गेलं पाहिजे। आपण ऑलरेडी तवा ठेवलेला आहे। आता आपण गॅस सुरू करूया। हे छानपैकी मळून झालेलं आहे। यासाठी छान मळायचंय की आपण जेव्हा भाकरी लाटतो तेव्हा ती कडेनी जरा पण तुटता कामा नये। एकदम सॉफ्ट झालेलं आहे। आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया। अगोदर आपण छोट्याच भाकऱ्या करायच्या आहेत। आता आपण भाकऱ्या लाटायला घेऊया आणि तांदळाचं पीठ घेऊया थोडंसं आणि लाटून घेऊया। आता ही लाटून झालेली आहे। आता आपण ही तव्यावर घालूया। अशा प्रकारे आपण सगळ्या भाकऱ्या करून घेऊयात। आता ही उलटून घेऊया। आता ही आपण पलटून घेणार आहोत आणि गॅसवरती शेकवायची आहे। आणि अशा प्रकारे बाकीच्या पण भाकऱ्या आपण करून घेऊयात। गरमागरम तांदळाच्या भाकऱ्या तयार आहेत। तुम्ही हा करून बघायच्यात आणि मला कमेंट्समध्ये कळवायच्या आहेत। आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाकऱ्या हव्या असतील तर मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत की ताई ही भाकरी दाखवा, की मी तुम्हाला लगेच दाखवणार। आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।